नमस्कार. आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भेंडीचे सार. या हिरव्या भेंडीचे सार आपल्याला करायचे आहे. अगदी हे सार मच्छीच्या सारासारखेच लागते. म्हणजे तुम्ही शिवल्यांचं किंवा तिसऱ्यांचं जे सार करताना अगदी त्याच चवीला हे सार लागतं. त्याच्यासाठी आपण काय घेतलंय पहा. एवढी वाटी आपण खोबरं किसून घेतलंय. हे त्याच्यानंतर या आहेत बेडग्या मिरच्या, मी 3 घेतल्या आहेत. बेडग्या मिरच्या जरा जाड असतात, याची साल पहा आणि कलर थोडासा असा गडद असतो चॉकलेटी. आणि हा जरा थोडा फ्रेंट कलरच्या ह्या असतात मिरच्या. ह्या पाहण्या लांब असतात, इथे टोकाला याच्या पीळ असतात. ह्या संकेश्वरी मिरच्या झाल्या. या बेडग्या मिरच्या मी घेतल्या 3. या संकेश्वरी मिरच्या घेतल्या 4. आणि हा एवढा चमचा आहे ना कमी मी धने घेतले आहेत. आणि हे सर्व मी चांगल्या ठसठशीत पाण्यात भिजत घातलंय. धने पण तुम्ही व्यवस्थित भिजत घाला, नाहीतर ते वाटले जाणार नाही सारात. आपण हे का भिजत घातलंय, कारण आपलं सार चांगलं वाटलं जावं म्हणून. म्हणजे साराच्या मिरच्या चांगल्या वाटल्या जातात म्हणून मी भिजत घातल्या. म्हणून त्यावर धन्यांची साल थोडी कडक असते, त्यामुळे तेही याबरोबर तुम्ही भिजत घाला. एक अर्धा तास हे सगळं भिजत ठेवायचं आपल्याला. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी साराची रेसिपी सांगितली ना, सेम तसंच आहे, तरीही मी तुम्हाला इथे परत दाखवत आहे. आता मी बेडगी मिरचीची पूड नाही घेतली आहे. इथे मी बेडग्या मिरच्या घेऊन तुम्हाला सार करून दाखवणार आहे. त्याच्यानंतर हे पहा, मी इथे हे भेंडे घेतलेत हिरवे, एक आपल्या बोटा एवढे आहेत. हे 10 घेतले आहेत मी. याच्यासाठी मी 2 टोमॅटो घेतले आहेत, 3 मी घेतले आहेत लसणीच्या पाकळ्या. एक एवढा छोटा कांदा मी सगळ्या सारात वाटून टाकायचा आहे मला. चवीपुरतं मीठ, हळद घेतली आहे, कोथिंबीर सारावरून वरून टाकण्यासाठी आहे. फोडणीसाठी थोडंसं तेल घेतलं आहे, अर्धा कांदा घेतला आहे, माझ्याकडे होता कापलेला तो. कढीपत्ता मी जास्त वापरते जेवणात, हा केसांसाठीही चांगला असतो. फोडणीसाठी मी हिंग घेतलं आणि 1 लसूणची पाकळी आहे ना मी फोडणीसाठी घेतली आहे. साराच्या जेवढं सार असतं ना आपलं, त्याप्रमाणे कांदा आणि लसणीचा वापर करायचा आहे, मिरच्यांचाही. कारण कांदा आणि लसणीमुळे ना साराला उघरटपणा येतो. त्यामुळे आपण जसे सार असेल, आता तुम्हाला 1/2 किलो भेंड्यांचं सार करायचं आहे, तर तुम्ही इथे एवढे 5 टोमॅटो घेतले ना लाल लाल चांगले, तरी चालून जातात. त्याच्यानंतर इथे तुम्ही मिरचीचं थोडंसं 1-2 प्रमाण वाढवा. आणि जर वाढूनही मिरचीचं प्रमाण, जर सार तुमचं कमी तिखट झालं, तर तुम्ही बेडगी मिरचीची पूड असते ना, ती पूड तुम्ही त्या सारामध्ये घाला. म्हणजे या मिरचीच्या पूडला तिखटपणा असतो, पण या मिरचीच्या संकेश्वरी मिरचीप्रमाणे तो नसतो, म्हणून आपण या एकत्र वाटत असतो. तर तुम्ही याची पूड तुमच्याकडे असेल बेडगी मिरचीची, तर तुम्ही परत वरून टाकली तरीही काही प्रॉब्लेम नाही. तर आपण आता ना साराचं जे साहित्य आहे ते वाटण्यासाठी काढून घेऊ. अशा प्रकारे मी हे वाटण्याचं साहित्य घेतलं आहे. मिरच्या गाळून घेतल्यात पाण्यातून, मिरच्या आणि धने. आणि आता हे मी मिक्सरला वाटून घेत आहे. साराचे वाटप मी थोडे थोडे मिक्सरला घेणार आहे. हे थोडंसं ठेवलं आहे, कारण एकदम एकत्र वाटलं जात नाही, कधी कधी जाड वाटतं. त्याच्यात मी मला हवं तेवढं असं पाणी टाकणार आहे. मिरचीचे जे पाणी असतं ना भिजत घातलेलं, ते आपण घ्यायचं नाही आहे, ते फेकून द्यायचं आहे. दुसऱ्या पाण्यामध्ये आपण हे वाटतो सार, तुम्हाला माहितीच आहे. तर मी हे वाटून काढते सगळं. हे साराचं वाटण वाटून घेतलंय. आता मी काय करणार आहे, गॅस ऑन करते. हाय फ्लेमवर ठेवून जरा मी तवा तापून घेणार आहे चांगला. तोपर्यंत इकडे बघा, हे मी कोकम म्हणजेच आमसूल घेतलंय, ते मी भेंड्यांमध्ये टाकणार आहे. भेंड्यांना आपला थोडासा चिकटपणा असतो, तो आमसूलमुळे निघून जातो. सार आपलं असं चिकट होऊ नये, म्हणजे त्या साराला बुळबुळीतपणा येऊ नये ह्या भेंड्यांमुळे. म्हणून मी हे याच्यामध्ये टाकून थोडेसे भेंडे एकदम थोडेसे भाजून घेणार आहे, 1 थेंब तेल टाकून. तुम्ही हे जेव्हा कोकम आमसूल घ्याल ना, ती तुम्ही ना कुठून तरी कोकणातून चांगल्या प्रकारची कोकमं तुम्ही माग. आता आपण काय करायचं आहे, आता मी मीडियम फ्लेमवर घेतलाय गॅस. आता इकडे पहा, मी अगदी 1 थेंबच तेल टाकणार आहे. तेलाचा वापर मी जास्त नाही करत. आता मी भेंडे टाकणार आहे. हे घायला चिकटपणा आहे ना भेंड्या. आता हे 2 कोकमं, एकच कोकम होतं हे, ते मी सोडून टाकलंय. आता मी थोडंसं याच्यामध्ये परतून घेणार आहे, भेंडे जास्त नाही.
फ्लेमवर ठेवला आहे. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पानं टाकणार आहे. मीडियम फ्लेमवर आहे गॅस, नाही तर आपली फोडणी करपणार आहे. हाय फ्लेमवर ठेवला ना आपण तर. कढीपत्त्याची पानं भाजली झाली तर वास आहे. कढीपत्त्याची पानं भाजली की वास येतो. हे बघा एवढा चिमूटभर आहे थोडासा, बघा किती आहे. एवढा आपण हिंग टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हिंग टाकलं ना की फोडणी करपायला द्यायची नाही आहे आपण, की आपण ना पटकन हे सार आहे ना हे असं तो धुवून घेते मी हा असा पाण्याने, म्हणजे हे सार सगळं याच्यामध्ये वाटलेलं त्याच्यामध्ये येईल. तर मी गॅस हाय फ्लेमवर करणार आहे. आता मला ना किती वाढवायचं आहे सार आपण बघायचं, आपलं किती पातळ आहे का घट्ट आहे. तर मला कळते मला एवढं पातळ सार हवं आहे. मग पाण्याचं प्रमाण आपण बस कमी करायचं, टाकायचं नाही पाणी परत यातमध्ये, नाही तर मग एकदम पाण्यासारखं होणार ते सार. तर आपल्याला कळतंय का एवढं आपल्याला भाताबरोबर सार घट्ट हवा आहे. बस झालं. आता आपण ह्याला उकळी यायला द्यायची. साराला आपल्या उकळी आली आहे. आता मी मीडियम फ्लेमवर करणार आहे, हाय फ्लेमवरून गॅस. आणि हे आपले भेंडे आहेत ना भाजले, हे कोकमान सहित हे आपण भाजायला कोकम घेतले ना त्याच्या सहित मी असं ओतणार आहे सारामध्ये, असं टाकणार आहे. हे असं ढवळायचं आपण. मीडियम फ्लेमवरच ठेवायची गॅस आपण. तर थोडीशी ना मी हाय फ्लेमवर करते. उकळी आली ना ह्याला. आता मी ना आपल्याला ना टोमॅटोचा आंबटपणा सारासाठी, मच्छीच्या किंवा टोमॅटोच्या किंवा भेंडीच्या साराला ना नुसता टोमॅटोचा आंबटपणा पुरेसा होत नाही, म्हणून आपण कोकमं टाकायचे आमसूल. तर मी एवढ्याशा सारासाठी मी 1 टाकलंय तोडून, आणि आधी 1 मी भाजताना घेतलं, म्हणजे 2 आमसूलं मी टाकली. आता मीडियम फ्लेमवर घेते मी गॅस. हे टाकून झाले. आता ना मी मीडियम फ्लेमवर घेतला गॅस. आता मला हवं तेवढं मीठ. मिठाचं प्रमाण काही जणांना कमी लागतं आणि मीठ तसं कमीच खावं, पण मिठाशिवाय जेवणाला चव लागत नाही. त्यामुळे मीठ हे आपल्याला वापरायलाच हवं आहे, पण ते कमी प्रमाणात वापरा. तुमच्या टेस्टप्रमाणे मीठ टाका तुम्ही याच्यामध्ये. आता काय करायचं, थोडा वेळ 5 मिनिटं मी असं चमचा ठेवते आणि झाकण ठेवते. कारण की चमचा नाही ठेवला मी असा तर पटकन ना सार ना आपलं उतू जाईल, आणि सार बाहेर पडलं टोपातून की त्याची टेस्ट जाणार. त्याच्यामुळे आपण बघत राहायचं आहे. मीडियम फ्लेमवरच आहे गॅस माझा. तर उकळत आहे ना. आता आपण काय करायचं, हे मी कोथिंबीर घेतली बघा बारीक चिरून, ती मी आता ह्याच्यावर टाकणार आहे अशी. आणि कढीपत्ता परत सारावर वरून टाकते. कढीपत्त्याची जरा मोठी पानं घेत जा, म्हणजे जेवताना एक ताटाखाली येत आहेत मोठी आपण काढून टाकू शकतो ना. बारीक असेल ती कळत नाहीत आपल्याला. अशी टाकायची आणि हे असं बंद करून ठेवायचं आपण. परत गॅस माझी मीडियम फ्लेमवरच मी ठेवली आहे. सार बघा आपलं चांगलं शिजलं आहे, म्हणजे भेंडी शिजले आहेत. मला हे रंगावरून कळतात, म्हणजे भेंडीचा हिरवागार जो कलर होता तो बघा बदलला आहे. असं तुम्हाला कळत नसेल तर एक भेंडी असं टेस्ट घेऊन कोकम टाकत जा, म्हणजे परत टाकायचं असेल तर. कारण ना जसं सार उकळत जातं ना तसं तसं कोकमाचा आंबटपणा वाढत जातो. मग भरपूर आंबट होतं ते सार आणि त्याची टेस्ट बिघडते आपल्या साराची. म्हणून ना एक 7-8 मिनिटं झाली की तुम्ही टेस्ट करून बघा. कोकम टाकून झाल्यावर आंबटपणा कमी असेल तर 1 टाका, आणि परत मग 10 मिनिटांनी बघा उतरण्याच्या वेळी. तर एकदमच कमी असेल आंबटपणा तर अजून 1 टाका. त्याच्यावरती टाकू नका कोकम. हे पहा. आणि मी सार बघा कसं आपल्या साराचा रंग बघा कसा लाल भडक झाला आहे. मी फोडणीमध्ये
ते वाटून टाकलं आहे. त्यामुळे साराचा रंग आपला लाल भडक असा झाला आहे. आता आपले सार तयार झाले आहे. वासही इतका छान येतो ना मच्छीच्या सारासारखा. आता आपण गॅस बंद करून टाकूया. हे सार तुम्ही चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. भात करताना तुम्ही मऊसूद असा भात करा. त्या भाताबरोबर हे सार अतिशय चविष्ट लागते. तुम्ही भेंडीचे हे सार नक्की करून बघा. तुम्हाला सांगू, आधी तुम्ही काय करा, मी दिलेले जे प्रमाण आहे ते आणि तसेच प्रमाण तुम्ही वापरून तुम्ही आधी हे सार करून पहा. कोणताही पदार्थ करताना ना हे एक लक्षात ठेवायचे की काल मी म्हणजे तुम्ही केलेल्या पदार्थात किती प्रमाण घेऊन तो पदार्थ केला होता आणि त्या पदार्थामध्ये काय काय कमी झालेले ते प्रमाण तुम्ही नेक्स्ट टाइम तो पदार्थ करणार ना तेव्हा त्याचे प्रमाण त्यामध्ये वाढवा. तुम्हाला तो पदार्थ नक्की करायला जमेल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओना लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.